परदेशी या बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण जातोय राज्याचे मंत्री नितीन राऊत यांच्या पत्रकार परिषदेत। जिला प्रशासन ने अभी तक के जो यहाँ व्यवस्थापन किया वो व्यवस्थापन बहुत अच्छे ढंग से उन्होंने संभाला और नागपुर शहर में इस कोरोना डिसीज़ का प्रादुर्भाव कोविड-19 का प्रादुर्भाव ना बढ़े इसकी कोशिशें की। उसके लिए महापौर नागपुर के जो है उन्होंने भी अभिनंदन किया प्रशासन का, और मैं पालक मंत्री इस नाते से भी हमारे सभी तमाम प्रशासकीय अधिकारियों का यहाँ अभिनंदन करता हूँ। जहाँ तक जो एसेंशियल नीड्स है वो एसेंशियल नीड्स प्रॉपरली लोगों को मिलनी चाहिए। जो जानवर है गांव खेड़े में उनके लिए चारा समय पर नहीं मिल पाता, शहर के अंदर भी, क्योंकि ग्रामीण भाग में तो जंगल में या खेतों में छोड़ दिया जाता है, लेकिन शहर में स्टॉक के हिसाब से उनको दिया जाता। तो उसके बारे में नामदार सुनील केदार साहब ने सूचना की थी, उसका भी नोन हमने ली है, स्वागत किया है और उस पर कार्रवाई की जाएगी। जो प्राइवेट डॉक्टर्स है उनके पास जो लोग जाते हैं उनको सूचनाएं सब प्रशासन की तरफ से दी गई है कि जिसके माध्यम से हम स्वैब कर सके उसको। और शहर में 144 कलम लागू है और 31 तारीख तक के विकट ऐसी परिस्थिति शहर में बनी है, इसलिए महानगर पालिका ने जितने नल कनेक्शंस यहाँ काटे हैं अभी वो नल कलेक्शन पूर्ववत शुरू करने की सूचना भी उनको दी गई है। पिछले 15 दिन से विदेश से आए हुए जो पर्यटक है या व्यक्ति है उनकी यादी भी हम बना रहे हैं और उनकी सूचना भी दी है। उस पर प्रादुर्भाव ना हो कोरोना का, उसके बारे में भी हमने दक्षता रखने की कोशिश की। नितीन राऊत नागपूरचे पालकमंत्री, त्या अनुषंगाने नागपूरमधल्या एकूणच परिस्थितीला घेऊन काय तयारी करण्यात आलेली आहे, कोरोनाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवरती जनतेने काय काळजी घेणं आवश्यक आहे याबद्दल ते आवाहन करताना दिसत होते आणि त्यांनी माहिती देखील देऊ केलेली आहे। यानंतर बघूया तर राज्यात कोरोनाग्रस्तांची संख्या वाढल्याने खळबळ उडाली आहे। तब्बल 63 जणांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली। मुंबईत 10 तर पुण्यात एक नवा रुग्ण आढळून आलाय। धक्काधक्क म्हणजे यातील 3 जणांना संसर्गातून कोरोनाची लागण झाली आहे। कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावावर उपाय म्हणून गर्दी कमी करण्याचं आवाहन त्यांनी केलंय। लोकलमधली गर्दी कमी न झाल्यास लोकल बंद करण्याचा इशारा आरोग्यमंत्र्यांनी दिलाय। लोकांनी घरीच बसून स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय। तर एसी मध्ये व्हायरस अधिक काळ जिवंत राहतो, त्यामुळे एसीचा वापर कमी करण्यास आरोग्यमंत्र्यांनी सांगितलंय। आज खऱ्या अर्थाने खूप मोठा राईज झाल्याचं चित्र आहे। काल 52 होतं, एकूण 11 वाढले, त्यातले 10 मुंबईचे आहेत, एक पुण्याचा आहे। साधारणपणे मला जी आज आत्ता प्राप्त झालेली माहिती ती अशी की 3 हे कॉन्टॅक्ट्सचे आहेत आणि बाकीचे सर्व इम्पोर्टचे आहेत। म्हणजे यांना ट्रॅव्हल हिस्ट्री फॉरेन कंट्रीजवरून आलेले लोक आहेत ते 8 आहेत आणि 3 कॉन्टॅक्ट्समुळे म्हणजे त्यांच्यामुळे झालेल्या संसर्गामुळे आहे। त्यामुळे कॉन्टॅक्ट्सचा अर्थ संसर्गाने वाढलेले 3 आहेत आणि बाहेरून डायरेक्ट आलेले 8 आहेत। अशी एकूण 63चा हा आकडा त्या ठिकाणी झालेला आहे। आणि मला असं वाटतं की आत्ताच मी माननीय आपले माननीय पवार साहेबांशी सुद्धा भेटून आलेलो आहे आणि काल जी माननीय पंतप्रधानांची VC झाली त्यामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी फार आग्रहाची भूमिका घेतली होती की आम्हाला टेस्टिंग फॅसिलिटीज वाढवल्या पाहिजेत आणि तोच मुद्दा मी माननीय पवार साहेबांना सुद्धा सांगितला। पवार साहेबांनी डॉक्टर हर्षवर्धनजी जी केंद्रीय मंत्री आहेत त्यांना सुद्धा ते बोलले। आम्ही सगळे एकत्रच त्यांना बोललो आणि त्यांना हाच आग्रह करतो आहोत की कुठल्याही परिस्थितीत टेस्टिंग लॅब्स ह्या वाढल्याच पाहिजे, खूप संख्येने वाढल्या पाहिजे। दादरमधील कपडा मार्केट व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवले, कारण कोरोनाचा होणारा फैलाव। जाणून घेऊयात या परिस्थितीबद्दल। मी आता या क्षणाला आहे दादरच्या
एका कपडा मार्केटमध्ये, हेच ते कपडा मार्केट आहे, या क्षणाला तुम्हाला ते अगदी लॉकडाऊन दिसेल. याचं कारण आहे कोरोना. आणि अर्थात इथल्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने घेतलेला हा निर्णय आहे की कोरोनाचा हा जो व्हायरस ज्या पद्धतीने पसरताना दिसतोय त्या दृष्टीने हेच हिताचं राहील की आपण आपली सगळी जी दुकानं आहेत ती बंद ठेवावी. पण मंडळी, जर आपण थोडासा कॅमेरा या ठिकाणी फिरवला तर आपल्याला लक्षात येईल की सगळे शटर बंद आहेत. इथे मोठ्या प्रमाणात होलसेलमध्ये कपडे विकले जातात. एक पीस नाही तर घ्यायचे असतील तर तुम्हाला साधारण 500, 600, 1000 पीसेस शर्टचे किंवा पॅन्टचे हे लहान मुलांच्या कपड्यांचे घ्यावे लागतात. रोजचा या मार्केटमधला लाखो रुपयांच्या उलाढालीचा विषय जो आहे तो ठप्प आहे. पण तो ठप्प जरी असला तरी म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे की कोरोना ज्या पद्धतीने पसरताना दिसतोय, हा व्हायरस ज्या पद्धतीने पसरताना दिसतोय, हेच हिताचं आहे की मार्केट पूर्णतः बंद ठेवलं पाहिजे. आणि तीच बंद सिच्युएशन जी आहे, आता जर आपण थोडासा कॅमेरा या ठिकाणी फिरवला तर आपल्याला दिसेल की ती दिसून येते. मी काही लोकांशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. दादा थोड़ा सा यहाँ पे आइए. आपने मास्क लगाया है और पूरा मार्केट भी बंद है, क्या कारण है? वो कोरोना वायरस के लिए. कोरोना वायरस के लिए. तो रोज यहाँ पे रोज भीड़ रहती पर आज नहीं है. आज पूरा ठंड है, आज 3 दिन से. 3 दिन से. हाँ, लगातार 10 दिन ऐसे रहेगा. तो आपको डर लगता है कोरोना से? डर तो लगता ही है. बिल्कुल डरना चाहिए. डरना चाहिए सबको. और जिस अब ये मार्केट है तो ये अच्छा है, बंद है तो अच्छा है, बंद है तो अच्छा है, रहना ही चाहिए. रहना चाहिए. पर लोग सुन नहीं रहे. लोग ट्रेन से ट्रैवल कर रहे, गाँव भाग रहे. आपने गए गाँव? नहीं गया अभी, गाँव नहीं गया. वही डर से नहीं जाता है गाँव. क्यों? भीड़ में जाने से हो जाता है कोरोना. हो जाता हो है, सकता है, हो सकता है. वो पॉसिबिलिटी है. हाँ. इसकी वजह से नहीं गए. पर बहुत सारे लोग जो है अपने गांव भाग रहे हैं. भाग रहे हैं. है कि उसको नहीं? जान का डर नहीं लगता, उसके लिए जाता है ना. क्या पता. डर लगता है इसलिए जा रहे हैं. हाँ, बघा ही सुद्धा खरं तर. आप कहाँ से हो? हम बिहार से. बिहार से. उत्तरेकडची माणसं आहेत ही, पोट भरायला खरं तर मुंबईत आलेली आहे. पण कोरोना हा पसरतोय त्या दृष्टीने गर्दी टाळायला हवी हे यांना कळतंय. पण स्टेशनवरची जी गर्दी आहे, जे खरं तर आपल्या गावी जाताना दिसतंय, ती गोष्ट त्यांना लक्षात येत नाही. मंडळी, हिताचं हेच आहे. व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्ती निर्णय घेतला, दुकानं बंद केली. तुम्ही देखील स्वतः निर्णय घ्या, ठाम राहा आणि आपल्या घरात राहा, घराच्या बाहेर पडू नका. विशाल परदेशी, न्यूज 18 लोकमत, दादा. पुढे बघत कोरोनाची व्याप्ती वाढू नये म्हणून पुण्यात हॉटेल रेस्टॉरंट बंद आहेत, खानावळी सुरू नाहीत. अशा स्थितीत विद्यार्थी, कामगार वर्गाची खाण्याची आबाळ होऊ नये म्हणून अनेक सामाजिक संघटना पुढे आलेल्या आहेत. त्यांनी शहराच्या विविध भागात मोफत फूड पार्सल वाटप सुरू केलंय. सरहद, वंदे मातरम या संघटनेने पुण्यातील 12 ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी फूड वाटप स्टॉल्स सुरू केलेत. सध्या कोरोनाच्या धास्तीमुळं जवळपास जनजीवन जे आहे ते ठप्प आहे आणि तसं करणं गरजेचं देखील आहे. शाळा बंद आहेत, कॉलेज बंद आहेत, चित्रपटगृह बंद आहेत, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स बंद आहेत आणि बरेच विद्यार्थी हे गावी गेल्यामुळं मेस देखील बंद आहेत. परंतु तरीही असे लोक असतात की जे घरापासून लांब असतात आणि मग त्यांच्या जेवणा खाण्याची अडचण होऊ नये म्हणून अनेक स्वयंसेवी संस्था पुढे आलेल्या आहेत आणि त्याने अशा प्रकारे त्यांना जेवण देण्यासाठी असे स्टॉल सुरू केलेले आहेत. आपण आता पुण्यातलं सर परशुराम भाऊ कॉलेज आहे त्याच्या गेटवरती आहोत आणि इथं सुद्धा आपण पाहतोय की कशा पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ते आहेत ते फूड पार्सल आहेत ते देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मला सांगा, आपल्या कोणत्या संघटनेतर्फे आपण हा उपक्रम राबवतोय आणि किती ठिकाणी अशा पद्धतीचे फूड पार्सलचे स्टॉल्स आपण सुरू केलेले आहेत? आपण वंदे मातरम संघटना, सरहद काश्मीर विद्यार्थी संघटना, गुरु गौतमी रिसर्च सेंटर, ललित जैन, संजय नहार आणि सतीश बनावट यांच्या माध्यमातून आपण हे जेवणाचं वाटप करतोय. आपण पुण्यात 12 सेंटर चालू केलेली आहेत. शनिवारवाडा, FC कॉलेज, शारदा सेंटर, टिळक SP कॉलेज, गुरुवारपेठ, शुक्रवारपेठ, सारसबाग, कात्रज अशा 12 ठिकाणी आपण ही सेंटर चालू केलेली आहेत. आज सकाळी आणि संध्याकाळी आणि उद्या साधारण वेळ काय असेल? दुपारी 12:30 ते 2 आणि संध्याकाळी 7:30 ते 9 जेवणाची व्यवस्था केलेली. आपण फूड पॅकेट केलेले. साधारणतः कुणाकुणाला म्हणजे गरजू आपण साधारणतः काय आवाहन कराल, कुणी यावं याचा फायदा घ्यावा? याच्यामध्ये बाहेरगावातील विद्यार्थी, स्वच्छता कामगार, जे नोकरीसाठी पुण्यात आलेले आहेत ते, आपले पोलीस बांधव यांच्यासाठी आम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पुण्याने नेहमी राज्याला व देशाला दिशा दिलेली आहे, तर माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं ही शिकवण आम्हाला दिलेली. या शिकवणीतून आम्ही या सगळ्या गोष्टी करत आहोत. तुम्ही काय सांगाल या उपक्रमाबद्दल? उपक्रम छान आहे. गरजूंना जी गरज आहे बरोबर. त्यामुळं जे विद्यार्थी असतील जे अजूनही पुण्यामध्ये अभ्यासासाठी राहिले असतील किंवा जे कामगार आहेत
जे सतत राबत असतात, ज्यांना सुट्टी घेता येत नाही, अशा लोकांनी याचा जरूर फायदा घ्यावा. कारण प्रत्येकालाच हॉटेल रेस्टॉरंटमधलं जेवण परवडत असं नाही. खानावळी जे आहेत घरगुती मेस त्यासुद्धा बंद झालेल्या आहेत. त्यामुळे चांगला उपक्रम आहे आणि जवळपास पुण्यामध्ये 12 ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळामध्ये अशा पद्धतीनं हा जेवण देण्याचा स्तुत्य उपक्रम पुण्यामध्ये सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाडेसह अद्वैत मेहता, न्यूज 18 लोकमत, पुणे. कणकवलीमध्ये उद्या होणाऱ्या जनता कर्फ्यूचं पालन करण्याची तयारी लोकांनी सुरू केली आणि यामुळे अनेक गावांचा आठवडी बाजार बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे आज आठवडी बाजारात गर्दी पाहायला मिळते. सिंधुदुर्गात कोरोना बाधित रुग्ण एकही नाही आहे. सिंधुदुर्गामध्ये 39 जण हे परदेशातून आलेल्यामुळे त्यांना त्यांच्या घरी क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. पण आत्ता सिंधुदुर्गात पॉझिटिव्ह रुग्ण नाही तरीसुद्धा उद्या जर कर्फ्यू पाळायचा असेल तर त्यासाठी तयारी म्हणून या बाजारपेठा, कणकवलीची बाजारपेठ तर नेहमीप्रमाणे आता भरलेली आहे. इथे सगळे स्टॉल्स लागलेले आहेत. लोक भरपूर, सगळी दुकानं उघडी आहेत. म्हणजे अजून असं नाही की कोणी दुकानं स्वतःहून बंद ठेवलेली आहेत आणि नेहमीचं जनजीवन आहे ते अगदी चालू आहे. याच्यामध्ये इथे भाजीवाले, भाजीचं दुकान आहे, सगळं इथे घेत आहेत. लोक उद्याची तयारी करतात की काय लोकांना माहिती आहे की काय माहिती नाही. तुम्हाला माहिती आहे का की उद्या जनता कर्फ्यू आहे? काय ऐकलं? हो आहे. मग तुम्ही आज खरेदी करताय का सगळी? खरं असं आपलं भाजी वगैरे, मुलांचं छोट्यांचं दूध पाणी घेऊन जायचे. हां, मग तुम्ही उद्या घराबाहेर पडणार की नाही पडणार? नाही पडणार. नाही पडणार. नाही. तसं तुमच्या शेजारच्यांना पण सांगितलं? हो, शेजारच्यांना सांगितलेलं आहे. शेजारच्यांना पण. तुम्ही काय दुकानं का ठेवलीत सुरू? दुकान आज एक दिवस चालू ठेवणार. आज एक दिवस चालू ठेवली. तुम्हाला माहिती आहे का कोरोनाचा किती प्रादुर्भाव झाला आहे आपल्या देशात, राज्यात? माहिती आहे. माहिती आहे ना? होय. अच्छा, मग पाळायला पाहिजे की नको पाहिजे? पाळायला पाहिजे. पाळायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का उद्या काय जनता कर्फ्यू आहे? होय माहिती. मग तुम्ही आता उद्या कधीपासून दुकानं लावताय? झालं 2-3 वर्ष झाले लावतो. 2 दिवस नाही, 2-4 वर्ष झाले लावतो. अच्छा, मग आता तुम्ही दुकान लावणार की काय उद्या? नाही लावणार. माहित आहे तुम्हाला कोरोना व्हायरस काय आहे? कोरोना व्हायरस ते कोरोना माहित नाही, कारण कोरोना आहे असं म्हणून सगळे सांगतात, म्हणून आम्ही येणार नाही. मग उद्या पाळणार का जनता कर्फ्यू? होय. उद्याची तयारी म्हणून येत आहेत. आज लोक येत आहेत मार्केटमध्ये आणि चांगलं मार्केट चालू आहे आज. लोक 2-4 दिवसाच्या भाज्या एकदम घेऊन जात आहेत. 2-4 दिवसाच्या भाज्या एकदम ते सोमवारी मंगळवारी पण इथे बंद ठेवायचा आदेश आहे ना, त्यामुळे 4-4 दिवसाच्या भाज्या घेऊन जात आहेत. 4-4 दिवसाच्या भाज्या घेऊन जात आहेत. अच्छा, म्हणजे लोकांना लोक जर लॉकडाऊनची स्थिती आली किंवा बंद ठेवायचं झालं तर काय करणार? कारण हे सगळे लोक इथे येत आहेत मार्केटमध्ये आणि दुसऱ्या उद्याची तयारी आहे ती तयारी सगळी करतायत. त्यांना माहिती आहे की काय? तुला माहिती आहे का कोरोनाचं काय? तुम्हाला माहिती आहे का उद्या जनता कर्फ्यू आहे वगैरे? उद्या बंद आहे. मग तुम्ही उद्या घराबाहेर पडणार की नाही पडणार? आणखी कोणाला सांगणार की नाही? हो प्लीज, कोणी बाहेर पडू नये उद्या एक दिवस ॲटलिस्ट. उद्या एक दिवस ॲटलिस्ट की काय? आणखी किती पाळणार आहे? लोकांचं आता लोकांच्यावर आहे ना, ते लोकांच्यावर आहे. लोक तरी बाहेर फिरतातच आहेत. लोक तरी बाहेर. मग तुम्ही आता का कुठे जाताय? आता जरा काम होतं म्हणून आले. म्हणजे हे काम तर आहेच लोकांचं आणि त्यामुळे लोक इथे कामासाठी अडून बसलेले नाही आहेत. इथे अनेक विक्रेते आहेत आणि दुकान लावलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे उद्या बंद आहे जनता? बंद आहे याचं जाणीव दिलेली आहे नगरपालिकेने, त्यामुळे लोकांनी थोडंसं केअर केली पाहिजे स्वतःची. उद्याचा जनता कर्फ्यू मात्र आपण पाळणार असल्याचं सर्व लोकांनी सांगितलेलं आहे. दिनेश केळुसकर, न्यूज 18 लोकमत, सिंधुदुर्ग. In the national capital, the Delhi government has decided to discontinue its non-essential services till the 31st of March and allowed workers of such departments to work from home. Orders have been issued under the Epidemic Regulation Act for closure of all shops in shopping malls in Delhi till the 31st of March except shops dealing with items of daily needs. The DMRC has announced that in view of the Janata curfew on Sunday, there will be no metro services on that day. Meanwhile, the Haryana government on Friday asked all the deputy magistrates and commissioners of police of the state to invoke Section 144 as precautionary measure to prevent the spread of COVID-19. The Uttarakhand government banned the entry of domestic and foreign tourists into the state
till further orders to contain the spread of coronavirus. Uttarakhand is the second state to do so after Sikkim. Meanwhile, singer Kanika Kapoor, who had attended several gatherings in Lucknow and tested positive for coronavirus, has been booked for negligence and disobedience to the order issued by a public servant. Now, Prime Minister Modi has hailed the efforts of the people from various walks of life who have come together to support the initiative of Janata Curfew this Sunday, the 22nd of March, in an effort to contain the spread of coronavirus. Influencers and achievers from various fields and several organizations have come out in support of the Janata Curfew and have urged the nation to come together to make it effective. The PM has appreciated the efforts of Nepalese PM KP Sharma Oli, that he's announced the contribution of 10 crore Nepalese rupees to the COVID-19 emergency fund. In a tweet, the Prime Minister said, and I quote, "Deeply appreciate PM KP Sharma Oli's announcement of contribution of NPR 10 crores to the COVID-19 emergency fund. It reflects Oli ji's commitment and support to the collective fight of SAARC countries against the pandemic." The Prime Minister also appreciated Bhutan's Prime Minister Dr. Lote Tshering. In a tweet, the PM said, and I quote, "Gratitude to PM Bhutan Dr. Lote Tshering for his decision to contribute $100,000 to the COVID-19 emergency fund on behalf of the Bhutanese government. It's wonderful to see SAARC leaders taking initiatives that are adding strength to the collective fight against coronavirus." In a major announcement, the Indian Railways has said that no passenger train will originate from any railway station in the country from midnight tonight to 10 p.m. on Sunday. Mail and express trains will also stop services from 4 a.m. on Sunday. All suburban train services will be reduced to a bare minimum as well. Passenger train services already on the run will be allowed to run to their destinations. The IRCTC has ordered the closure of all on-board catering services in mail or express trains from the 22nd March until further notice in view of the coronavirus outbreak. IRCTC has also decided to close all food plazas, refreshment rooms, Jan Ahars and cell kitchens until further notice. The static units supplying meals to prepaid trains which are in operation may continue to operate. The on-board catering services in mail express trains and TSV trains should be closed until further advice. Union Minister Ramvilas Paswan on Friday said that the government has set up the prices of essential items like hand sanitizers and face masks, which are reportedly being hoarded as the coronavirus epidemic spreads across the country. The Union Minister in a tweet said that under the Essential Commodities Act, the cost of fabric used in 2- and 3-ply masks will remain the same as it was on the 12th of February, that is 8 rupees and 10 rupees respectively. Paswan added that the retail price of a 200 ml bottle of hand sanitizer has been pegged at 100 rupees and will not exceed that mark. Other sizes of bottles will also be priced in the same proportion, and these prices will be applicable throughout the country till the 30th of June. Zimbabwe has confirmed its first case of the coronavirus as the pandemic reaches a health system that has nearly collapsed amid an economic crisis. The infected man lives in Victoria Falls, one of the most visited tourist destinations in Africa. Zimbabwe just days ago declared a national disaster. Turkey recorded 5 more deaths on Friday from the novel coronavirus, bringing the overall total to 9, as President Recep Tayyip Erdogan urged people not to go out for non-essential reasons. In a rare incident of encouraging news from Wuhan, the Chinese city where the new coronavirus first emerged in December, it has reported no new cases in the last 24 hours. Peru, meanwhile, has confirmed its first death from the novel coronavirus on Thursday as the country continued its efforts to combat the outbreak.
a 78-year-old woman succumbed to the virus, the Peru Health Ministry announced on social media. It noted that the patient had hypertension. The number of confirmed cases in Peru has reached 234. The World Health Organization has warned that young people are not immune from coronavirus and must avoid socializing and communicating it to older, more vulnerable people. WHO Director General Tedros Adhanom Ghebreyesus has said the choices made by the young can be the difference between life and death for someone else. The WHO chief's remarks follow reports that young people in many countries are being complacent about health warnings because of the greater susceptibility to the virus among older patients. सार्वजनिक ठिकाणी गर्दी कमी करण्याच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आवाहनाला मुंबईकरांकडून प्रतिसाद मिळू लागला. आज मुंबईच्या बेस्ट बसमधील प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झाल्याचं पाहायला मिळालं. जीवनावश्यक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र कामासाठी बाहेर पडावं लागतंय. नागपुरात लॉकडाऊन जाहीर केल्यानंतर पालिका आयुक्त तुकाराम मुंढे जातीनं परिस्थितीची पाहणी करतायत. सीताबर्डी मार्केटमध्ये त्यांनी लॉकडाऊनच्या परिस्थितीचा आढावा घेतला. दुकानं बंद करून आदेशाचं पालन करा, अन्यथा कारवाईला सामोरं जा, असा कडक इशारा त्यांनी यावेळी दिलाय. आपण रात्री आदेश काढलेत, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मी स्वतः, माझे अधिकारी, पोलीस कमिशनर, पोलिसांचे सर्व अधिकारी कर्मचारी शहरामधून फिरत आहेत. आता सध्या कॉन्सन्ट्रेशन आपलं जे मार्केट आहे त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत आणि आपल्या असिस्टंट कमिशनरमार्फत बंद करणं चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी काय आस्थापना चालू आहे तेही बंद करण्यात चालू आहे. लोकांनाही मी आवाहन केलेलं आहे की आपण रस्त्यावर येऊ नये. मी स्वतःही पितोय, लोकांनाही सांगतोय, आपल्या माध्यमातूनही परत आवाहन करतोय, कृपया घराच्या बाहेर पडू नका. आम्ही स्टार्टिंगला सांगत आहोत तोपर्यंत ऐका. जर यानंतरही आपण रस्त्यावर दिसाल तर आपल्यावरती पोलीस कारवाई होईल, IPC नुसार दंडनीय कारवाई होईल. घरात बसण्याच्या ऐवजी दुसरीकडे कुठे जावं लागेल. तर ही परिस्थिती येऊ न देता परत मी विनंती करतोय की ज्यांनी दुकान अजून चालू ठेवले ते एक्सेप्ट एसेन्शियल कमॉडिटी जे आपण एक्झम्प्ट केलेले आहेत त्यांनी ते चालू ठेवावेत. बाकी कोणत्याही नागरिकांना एसेन्शियल कामाशिवाय इमर्जन्सी शिवाय बाहेर येऊ नये.